त्यांच्या दुबळ्या मनाचा फायदा घेऊन आमच्या घरला सुखी संसारात विष घालून आमचा सुखी संसार उद्ध्वस्त केला. इतकं समाधान झालं नाही. सरिता, कोण सांभाळून बोल. तू कुणाबरोबर बोलत आहे याची जाण आहे का तुला? चांगली जाण आहे. मी एका अशा दुष्ट कपटी नरापासून जरा राक्षसाशी बोलते आहे. तो पैशांसाठी काय वाटेने करायला तयार आहे. बस सरिता बस. तू फार बोलण्याचा मी फार ऐकलं, पण मी असा दुष्ट नरपशु का झालो तुम जानती हो. काय झाला? फक्त तुझ्यामुळे सरिता, फक्त तुझ्यामुळे. हो, तुला आठवत असेल कॉलेज असताना मी एक दिवस तुझा हात धरला होता आणि त्यावेळी तू सर्वांसमोर माझ्या थोबाडीत मारलं होतं. मला नाही वाटत. तुला वाटलं नाही, पण मला फार वाईट वाटलं. फार जीवाला लागला माझ्या. आणि त्याच वेळेपासून मी निश्चय केला, या थपट्याचा बदला म्हणून तुझा मागोवा घेऊन तुझा जीवन उद्ध्वस्त करायचं म्हणून. माझ्या आईला तुझी बहीण असती तर तिला सुद्धा तू माणसातून दाखवलं असतंस का? पहिलं म्हणजे मी लावारीस, अनाथ, मला कोणीच नाही आपलं. आणि बहीण असती तर माझ्या पैशासाठी स्वतःच्या बापाचा खून करणार मी तिचा बहिणीचा का विचार. छे, किती कितूर काळजात आहेस रे तू. होय, अजून कुठं माझा खोटपणा पाहिलास तू. अरे आता पुढं पाहतच जा मी काय करू शकतो आणि काय नाही ते. अगं हो, तुला माहित नाही, तुझ्या पहिल्या पतीला मीच मारलं होतं. काय? लक्षात फक्त एक कारण होतं. ही चंडाळा. अरे कुठे फिरशील रे बाप? तुझा वय होता ते माझ्याशी. त्यांनी तुझा काय वाईट केलं होतं म्हणून त्यांना या जीवनातून उठवलंस तू. त्याने फक्त तुझ्याशी विवाह केला होता, हा एकच गुन्हा होता त्याचा. बिचारा प्राणाला मुकला आणि आमच्या खंड्यातला दररोजचं गिऱ्हाईक संपलं. अगं म्हणतात ना, नागिनीला दुखवायचं असेल तर प्रथम तिचं वाढवून खणावं लागतं. पण ती सुखावलेली नागिन एक दिवस दंश केल्याशिवाय राहत नाही हे लक्षात ठेव तू. पण ती दंश करण्याआधी विषारी दात तोडून टाकणारा मी कारुणी आहे. समजलेस? बापाचे रांजण भरले आहेत तुझ्या नीट सुटण्याचा प्रायश्चित लवकरच मिळेल. छे छे, अगं अजून कुठं मी पाहते, ही तर नुसती सुरुवात आहे. हा, तू आजच्या पेपरमध्ये वाचलीस? अगं एका तरुणीवर बलात्कार व तिचा खून. काय? अगं तो बलात्कार व खून मीच केला. खरं सांगतोस तू हे? सारी मला नकार देते काय? सारीचा जवानचा उप घेऊन जिंदा ऊपर फेक दिया. किती दुष्ट प्रवृत्तीचा आहेस रे तू. हे दोष मग पाहत आता. सुरेश तर माझ्या झळात अडकला आहे. त्याला खालू पाडून त्याच्या मार्फतच्या घराला कसा सुरुंग लावतो ते पहा. तुझ्या वायफळ बडबडला खबरने आम्ही देवरात नाही मी. समजलास? असं सुरेशला खालू पाडून कोला स्टॅम्प पेपर त्याची सही घेतो आणि सारी इस्टेट माझ्या नावावर करून घेतो. बस. अरे पण हे सारं करून काय करणार आहेस तू? काय करणार हे तुला माझ्याशी वेळ नको. मला मिळणार आहे माझ्या त्या अपमानाचा बदला घेतल्याचा असूनही समाधान. अरे ते जगन्याचा खूपच काही तरी वाईट ना. बस भगवान, अगं कुठं बसलाय भगवान? एक कलियुग आहे, तो बसला तेवढा बंद होऊन तो कशाला येतो इथं? त्याला कुठं पुसत आहे? नाही म्हणे पोलीस येतील. कोण भवते या पोलिसानं? त्यांचे किचे भरले की बस वाजेल ते कर. पण विजय फौजी असे नाहीत हे लक्षात ठेव तू. विजयला घाबरतो कोण? अरे कालचा शेंगदार करतो. तशी वेळ आली तर त्यालाही जलसाधनाला पाठवेल. आणि सुशील म्हणे माझ्या रूप गावातील तरुणाला भडकवतो
दुश्मन म्हणजे मृत्यूची खून. जास्त काही बडबड करू लागला तर त्यालाही काय? नाही नाही, मी तुझ्या पाया पडते. माझ्या सुशीलच्या जीवावर असं काला घालू नकोस. मी पदर पसरते तुझ्यासोबत, पण मला फक्त माझ्या सौभाग्याची भिक्षा घाल. मी पाया पडते. हे भिक्षा नाही, माझ्या अपमानाची शिक्षा तुला आता मिळणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. मी भिक्षा तुझ्याकडे मागितली तर ती कोणती? सरिता, तुला हे सारं होऊन असं वाटत असेल तर माझी छोटीशी मागणी मान्य करावी लागेल तुला. ती कोणती मागणी? या तुझ्या तारुण्याचा फक्त एकदा नरेश! फक्त तुझ्याच देहाचा मी प्यासा आहे. आजपर्यंत मी अनेक मुली उपभोगल्या, पण तुझ्यासारख्या लुसलुसीत यौवनाचा जेव्हा एकदा भोग घेतोय असं झालंय मला. नरेश! नारात्मा, माझा हात सोड आणि बाहेर जाय तू. मला तुझं काळं तोंडही पाहण्याची इच्छा नाही. तुझी इच्छा नसेल पण माझी आहे ना. पुन्हा सोड मला. वाचवा! सोड म्हणते ना. आणि हे बघ, आणि तू मला घरातून जा म्हणून सांगला, हे घरचा तुझं नाही. सुरेश माझा मित्राचा अर्धा हिस्सा आहे वाटतंय का? सुरेश भाऊजी तुझ्या जाळ्यात अडकले याचा अर्थ असा नाही की तू जे सांगशील ते खरं होईल म्हणून. अरे पण लक्षात ठेव, तसा जर प्रसंग झाला ना तर ही सरिता तुझ्या नरडीचा खोटच घेईल. थांब, मी जाऊन पोलिसांना तुझ्या काळ्या कर्तृत्वाची माहिती देते. थांब, जातेच मी. नाही सरिता, तू स्वतःहून फुकट त्यात का होई टाकतेस? निदान सुशीलसाठी तरी तू असं करणं योग्य बनत नाही. म्हणजे तू माझ्यासमोर कुणाही समोर थोडा देखील तोंडातून काढलीस तर तुझा दुसरा नवराही कायम नाही. राहील. नको, नको रे नरेश. मी तुझ्या पाया पडते. तुला जर ठार मारायचं असेल तर मला मार, पण सुशीलला काही करू नकोस. नको ना, मग गप्प राहणं तुझ्या या सुशीलच्या हिताचं आहे. काय समजलं? हो, समजले. नाही, मी कुणालाही काहीही सांगणार नाही. मी गप्प राहीन, पण तू माझ्या सुशीलला काही करू नकोस. मी तुझ्या पाया पडते. मी कुणालाही काही सांगणार नाही. सरिता, पहिलीच या नरेशची करामत. त्यावेळी माझ्या सवारीत मारून तू माझा अपमान केलास काय? तरी आज घडलंच नसतं. अहो डोंकावळे असे गाढवावर फिरला कशा पण कोणा बिना फाटू लागले की काय त्या अरे एक कोण येतो आणि मला दोन काला म्हणतोस. डोंकावळे नको म्हणून तू काय ससाणो म्हणू छोट, तू या घरचा नोकरसा दिसतो. अगदी बरोबर ओळखल्या मग नोकराला असं खुलून जाऊ दे. अरे मी नोकर या घराचो तुझ्या बापसाचो नाही समजला अरे नोकर खुर्चीवर बसतोस. मग असं सांग ना उभं राहा म्हणून अरे खुर्ची बसावसाठीच केला नो अरे पण तुझ्यासारखा नोकराला नव्हे. त्या तुमचो निराळ आणि आमचो निराळ असता काय ते? बसायचो झालो हो तुमका माहित ना जग कशी पुढे चालला त्या या जगात सगळे समान असत कोण कोणाचो नोकर ना समजला जास्त बडबड करू नको. मला तो अजून पुरता ओळखलेला नाही. अरे ओळख पडतात ही तुझी अरे रावी ही इथं. अच्छा थोडी मजा करूया कोण हो तोंडावयल्यान चोर कसो दिसता कपड्यावयल्यान मावाली कसो दिसता आणि बोलण्यावयल्यान कुणी बदमाश असो दिसता अरे असा माझ्याकडून पाहून कसला विचार करतोस? अरे मला नरेश काय
म्हटल्यार होच तो नरेश ज्याने आमचे सोन्यासारखे घर उद्ध्वस्त केलंय. अरे काय फुटफुट करतोय? ना बा आनंद झाला तुमका मिळून. तुमच्या सारख्याची ओळख जाऊची म्हणल्यावर आमचे दुर्भाग्यच नू. काय म्हणाला? तसं ना हो, भाग्यच म्हणायचं है की नाही. तू मलाच खोटून बोलत आहेस. चा तसं ना म्हणतात ना, चोराच्या मनात जाणण्याचा उसतो तो नरेश पायतोंडे. पाय कोणी नाही, गाय तोंडे. तर नरेश गायतोंडे, तुम्ही या घरात किती घेतो ना मुळे कोणा मिळणार का? मी सुरेशला मिळाला येतो. आणि तुला कशाने सांभाळतो कशा? सुरेश भाऊ मिळा की या घरात सुरू लाग. काय? ना हो चूक झाली. अरे तू हैसर येतोय तर माका बरं दिसता. हा म्हणजे तू माझ्याबद्दल सर्व हकीकत सांगतोस आणि मलाच बुद्धी बनवतोस. अरे तुझ्यासारखे घर बेजार कोण ओळखतो नाही. कुणी असेल चोर असेल. नोकर होऊन या नरेश बरोबर तोंड वाचून बोलतो. हा अरे जा जा ही घराने त्या बेवड्याच्या जुगारातले जातोय. विडो या नरेशची वय मागात पडेल. अरे जा रे जा. हो नरेश कोण मी तू कोणा मागणं वय धरता त्यांना स्वस्त आणि महागाची परवा धरी ना कळलं. पण ध्यानात जवळ हो विटू जितो असं सगळं तुझ्या या घराचे काहीच वाईट करून जायचे ना. दोन कावळ कुठं. या नरेशची उत्सव आणि अरे अरे या दीड गावच्या लोकांनी या नरेशला आव्हान द्यायचं. छे! अरे हो ज्या कामासाठी मी इथं आलो होतो अरे ते काम तिथंच राहिलं. आता या नाटकाला खरा रंग येईल.